कोकणी घाटी भाई भाईचो नारो लावत कोकण कन्या एक्सप्रेस गेले कोल्हापूर एक्सप्रेसच्या भेटी। बाबल्यान तर माझं स्वागत मजबूत तंगडी फ्रायने केल्या। टेबलावर चिकन बरोबर बाबल्यान पापलेट सुरमई ठेवून स्वागताक वायच कोकणी रंग दिले। माझ्या कोकण कन्या सुरमईचो लचको तोडून स्वागत स्वीकार केले। तर माझ्या बारक्यान चमचो ढोमसावून चिकन शांघाय का कुरतडवल्या। साशेंतर पापलेटावर पंजो मारून पापलेटाक फादायल्या। बायलेच्या मार्गशीर्षमुळे बायलेन व्हेज क्रिस्पी का कुरकुरवल्या। मगे मी खाऊन खाऊन मांजलेल्या कोंबड्याच्या तंगडेचो समाचार घेतला। मी तंगडी खाता संजू बाबा पण आहे तंगडी खाऊ किलो। मगाचं स्वागत फक्त ट्रेलर होतो, आता खरं कोल्हापुरी स्वागत सुरू झालो असं बाबल्यान माका सांगितलं। भव्य स्वागत समारंभाचा ड्रोनने शूट चालू असतानाच बारक्यान चिल्ड्रन स्पेशल चिकन थाळी घेऊन सुरुवात केल्या। हौशीन स्पेशल चिकन थाळीचो लचको तोडल्यानंतर चेडवान व्हेज स्पेशल थाळीचो। मी संडे स्पेशल गावरान चिकन थाळीचो लचको तोडणार तेवढ्यात आईचो फोन। आईक सांगले मी गावरान चिकन खातय। तावसर आई म्हणता गावरान खाव, गाव गोळा करून घेऊन गेलं। बऱ्या बोलान फोन ठेव, माझा तोंड चाळवू नको असं सांगून आईन फोन कट केला। आये तांबडी पांढरी होताच मी तांबड्या पांढऱ्या रश्श्याचो झुरको घेतला। थोरल्यान बोंबील थाळीवर कब्जो केल्यानंतर ज्या खायसर गावरान स्पेशल व्हेज थाळी खाऊक अमेरिकेसून इलो। कोल्हापुरी पाहुणचारान आमचो टांगो पलटी आणि घोडे फरार झाले। मगे तुम्ही केव्हा येतास पुरेपूर कोल्हापूरचो पुरेपूर पाहुणचार घेऊ।